ओबीसी आरक्षण प्रश्नी भाजपाचं राज्य सरकार विरोधात सांगलीमध्ये धरणे आंदोलन. तातडीने न्यायालयात इम्पेरियल डाटा सादर करण्याची केली मागणी. सर्वोच्च न्यायालयाकडून महाराष्ट्र सरकारला ओबीसी आरक्षणाबाबतीत मागासवर्गीय समिती गठीत करून इम्पेरियल डाटा सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. मात्र राज्य सरकारकडून अद्यापही इम्पेरियल डाटा सर्वोच्च न्यायालयात सादर करण्यात आलेला नाही असा आरोप करत भाजपच्या वतीने राज्यभर महाविकास आघाडी सरकार विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. सांगलीतही भाजप आमदारांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात धरणे आंदोलन करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भाजपाचे सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ, मिरजेचे भाजप आमदार सुरेश खाडे यांच्यासह भाजपाच्या कार्यकर्त्यांनी आघाडी सरकार विरोधात धरणे आंदोलन करत जोरदार निदर्शने केलेली आहेत. राज्यातील निवडणुकांपूर्वी ओबीसी समाजाला राजकीय आरक्षण देण्यासाठी तातडीने राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयामध्ये इम्पेरियल डाटा सादर करून ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सोडवावा अशी मागणी करत या पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिलेला आहे. ओबीसी हेडचे आमचे टिलेकर अध्यक्ष त्यांनी आदेश केला की ओबीसी आरक्षण हे आघाडी शासनामुळे थांबलेलं आहे आणि त्यांची मानसिकता नाही आहे, त्यामुळं महाराष्ट्रभर हे आज आंदोलन चालू आहे. आज सांगली जिल्ह्यामध्ये हे आंदोलन करत असताना निश्चितच सांगलीचे आमदार आमचे सहकारी दादा मकरंद देशपांडे, नीताताई केळकर, आमच्या माजी महापौर खोपताई, बाकी सगळे आमचे एन आमदार साहेब असतील, बाकी सर्व सगळे नगरसेवक आमचे आहेत, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत सदस्य, सर्व ओबीसी सेलचे सगळे आमचे लोक, जिल्ह्यातून आलेले सगळे लोक आज आम्ही सांगली जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही आंदोलन करतो आहोत. महत्त्वाचा मुद्दा आहे की मानसिकता पाहिजे आणि देण्याचं डोक्यातून आलं पाहिजे, पण ह्या शासनाच्या देण्याचाच भावना दिसत नाही आहेत. आज काही राज्यामध्ये इम्प्लॉईडेटर सबमिट केल्यानंतर ताबडतोब त्यांना आरक्षण दिलं गेलं, पण आपल्या राज्यामध्ये हे इम्प्लॉईडेटर दिला नाही आहे, काही पूर्तता बरोबर केली नाही आहे, त्यामुळं हे आपल्याला आरक्षण मिळू शकलं नाही आहे. त्यामुळं आमची सर्वांना विनंती आहे की शासनानं ताबडतोब यावर डोकं घालावं आणि ताबडतोब इम्प्लॉईडेटर आणि काय असतील ते डॉक्युमेंट असतील, काय वकील असतील, ते ताबडतोब देऊन आम्हाला ओबीसींना आरक्षण द्यावं. नाही केलं तर आज सुरुवात झालेली आहे. आज महाराष्ट्रात सांगली आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये हे ओबीसी आरक्षणचं आंदोलन चालू आहे, पण हे आंदोलन तीव्रतेनं जर पुढं आलं तर त्याला शासन जिम्मेदार राहील, शासनाला त्याला तोंड द्यावं लागेल. तेवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो. आज सांगलीमध्ये निश्चितच आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देणार आहोत, त्याचा मेसेज तिकडे जाईल, आपल्या माध्यमातूनही आपण पोस्ट कराल, पण हे तीव्रता वाढलेली आहे तर ताबडतोब यावर लक्ष द्यावं आणि ताबडतोब ओबीसींना आधार द्यावा, बरोबर आधार द्यावा, तेवढीच मी त्यांना विनंती करतो. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी.